क्लास 9 प्रैक्टिस सेट 4.1 मधला क्वेश्चन नंबर 8 दिला आपल्याला. द रेशियो ऑफ प्रेझेंट एजेस ऑफ रिहाना अँड हर मदर इज 2:7. सध्याचा रिहाना आणि तिच्या मदरचा प्रेझेंट एज आहे 2:7, म्हणजे 2.7 हा त्यांचा प्रेझेंट वयाचा रेशो आहे. ओके, तर आफ्टर 2 इयर द रेशियो ऑफ देअर एजेस विल बी 1:3. 2 वर्षानंतर त्यांचा वयाचा रेशो 1:3 होणार आहे. व्हॉट इज रिहाना प्रेझेंट एज? तर रिहानाचं जे प्रेझेंट एज आहे हे आपल्याला काढायचे. ओके, सुरुवातीला आपण जे आपल्याला फाइंड करायचे त्यांना आपण एक्स मध्ये पुट करूया. ओके, तर कॉमन मल्टिपल एक्स घेऊया. कॉमन मल्टिपल एक्स. ओके, आता आपण रिहानाचं प्रेझेंट एज घेऊया. लेट प्रेझेंट एज एज ऑफ रिहाना, रिहानाचा प्रेझेंट एज आहे 2 इयर्स. ओके, हे जे रेशो दिला प्रेझेंट मेंटला यालाच आपल्याला कॉमन मल्टिपल ना मल्टिपल करायचे 2 इयर्स ना. अँड प्रेझेंट एज एज ऑफ मदर, मदरचं जे प्रेझेंट एज आहे ते आहे 7 इयर्स. ओके, तर आपल्याला कंडिशन दिली की आफ्टर 2 इयर. ओके, आफ्टर 2 इयर 2 वर्षानंतर फ्रॉम गिवन कंडिशन सध्याच्या त्यांचा वयाचा रेशो आहे 2 इयर्स आणि 7 इयर्स, म्हणजे 2 इयर्स आणि 7 इयर्स ही त्यांची सध्याची वय आहे. आपल्याला रेशो दिला होता, रेशो वरून आपण कॉमन मल्टिपल न मल्टिप्लिकेशन करून सध्याची वय काढले 2x आणि 7x. तर 2x मध्ये 2 वर्षानंतर होणारा फरक दिलाय आणि 7x मध्ये सुद्धा 2 वर्षानंतर, म्हणजे सध्याची वय आहे 2x आणि 7x, यांच्यामध्ये 2 वर्षानंतर जो रेशो भेटणार आहे तो दिलाय आपल्याला 1:3. ओके, ही कंडिशन नुसार आपल्याला इक्वेशन भेटले, त्याला आपल्याला सॉल्व करायचे. तर हा 3 वरच्या नंबरला मल्टिपल होणार आहे आणि हा 1 हा खालच्या नंबर सोबत मल्टिपल होईल, म्हणजे हे 3 इन ब्रॅकेट 2x+2 = 1 इन ब्रॅकेट 7x+2. ओके, तर मल्टिप्लिकेशन करून घेऊ. 3 2 6x + 3 2 6 = 7x+2. 1 ने कोणत्याही नंबरला मल्टिपल केलं तर तेच येणार आहे. तर एक्स टर्म एका साईडला घ्या आणि नंबर वाले एका साईडला घ्या. 6 2 ला या साईडला आणा, = 7x. 6x ला पलीकडे घेऊन जा. बघा 6 - 2 येणार आहे तुमचं 4, = 7x. मधून 6x गेले, राहिलं फक्त x. ओके, 6 मधून 2 गेले 4 आणि 7 मधून 6 गेला 1 राहिला, म्हणजे x ची व्हॅल्यू जी आहे तुमची भेटली आहे 4. ओके, तर आपल्याला काढायचंय काय? व्हॉट इज रिहाना प्रेझेंट एज? रिहानाचं प्रेझेंट एज आपल्याला फक्त काढायचंय, मदरचं नाही काढायचं. ओके, तर लिहू आपण प्रेझेंट एज. प्रोजेक्ट एज ऑफ रिहाना, तर काय आहे रिहानाचं प्रोजेक्ट एज? आपण पुट केलं होतं की रिहानाचं प्रोजेक्ट एज आहे 2x. तर याच्यामधल्या एक्स ची व्हॅल्यू आपण तशीच फाईंड केली, ती भेटली आपल्याला 4, म्हणजे 2 × 4 = 8, म्हणजे रिहानाचं जे प्रोजेक्ट एज आहे ते भेटले आपल्याला 8 वर्ष. ओके,